कसं वाटणार आहे मला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ बघाल्यानंतर मला नक्की कॉमेंट करा बरं का. आणि आपली कॉमेंट ऐकण्यासाठी तुम्हाला रोज यावं लागेल चॅनलवरती. त्यासाठी मला एकच करावं लागेल मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करावं लागेल गाईस. तसं करून टाका. रोज नवीन नवीन कॉमेडी व्हिडिओ तुमच्यासोबत आणत राहील आणि व्हिडिओ एडिटर सुद्धा कॉमेंटच राहणार, ते येणारच आहे चॅनलवर. ओके चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. भाई मजा आया. नचिया